रडतेस? अगं तू रडतेस म्हणजे मला रडू येणारच ना. अच्छा, आईला रडताना बघितल्यावर मला बी रडू येणारच ना. तुझ्या आईला सांग ना की रडू नको. तिच्या आईचं दुःख तिला भगवत नाही म्हणून ती रडते. तिच्या आईचं दुःख म्हणजे? उद्या दादा बॅग घेऊन कुठं चाललाय तुम्ही? कुठे नाही, ते बॅगेच काय आहे ते आपलं असच. मला खरं खरं सांगा या बॅग मध्ये काय आहे? बॅगेत काय नाही, घरातलं असंच सामान. मला माहिती त्या बॅग मध्ये काय आहे ते. काय, तुला कसं माहित? कपडे आहेत ना. तुम्ही बी मल्हार दादांनी घर सोडून चाललाय वय. अगं माझं दिवस भरल्यात. हा, माझं दिवस भरल्यात वय तेव्हा घर सोडायला. अग ते मी ही देवकीसाठी बॅग घेऊन निघालोय, तिच्या गरजेचे सामान नव्हे ह्याच्यात म्हणून येतो. हा, ते नव खबर रे, घरात काय घडलंय काय? नाही म्हणजे तू बी टेन्शन मध्ये दिसायला लागल्यास. घरात कुणाचा आवाज बी येणं झालाय? चोरी बिरी झाल्या काय? देवी माईचा उदय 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 उदय, देवी माईचा उदय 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 उदय. हिला बी कुणकुण लागली वाटत. काय झालं, मला का बोलविलं हित देवीनं? गौरे मी येतो बर का. थांब, ज्या वाटेवरून तू चाललाय ती वाट लय वनव्याची हाय. बाहेर पाऊल ठेवू नगस, स्वतःचा मान वाचवायच्या नादात स्वतःची मान कापून घेऊ नगस. ऐक, उदय दादा आता तर तुम्ही कुठंच जायचं नाही. ती म्हणतीये म्हणजे तुम्हाला बाहेर धोका असणार. एकदम येळेवर आलीस बघ तू. मला माहिती तुला देवी नाही तर का बोलवलं असणार. माझ्यासोबत ये लक्ष्मी, उदय मामाला आतमध्ये घेऊन ये. उदय मामा ये ना. अगं ये उदय मामा, लक्ष्मी ये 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 लक्ष्मी. अगं ये ये, लय मोठी चूक केली तू त्याची ओळख सांगून. दादा आता ना गळा दाबणार होते तुझा. आता दोर वाळायला वेळ दिलास बाई. हे वळून होईपर्यंत ना जे काय बोलायचंय ते बोल. शिर्के पाटील खानदानाचा खात्मा करणार आहे मी आणि त्याची सुरुवात तुझ्यापासून आहे. चालो भांडाचा पट्टा चालो. अहो पण आम्ही काय बी केलं नाही तुम्हाला, म्हणजे तुम्ही जिवंत हे बी ठाऊ नव्हतं आम्हाला. अगं ए मुस्काट तोंडे गब्बस की जरा. माझ्या आयुष्याची पूर्ण राख रांगोळी केली आहे तुझ्या त्या घाऱ्या डोळ्याच्या सासूने आणि सासऱ्यांनी. जन्मल्या जन्मल्या माझ्या लेकराला माझ्यापासून तोडलं आणि त्या नंदमिलीची लेख टाकली माझ्या पदरात. जीवच घेणार होते त्या पोरीचा पण हे सूर्यकांत शिंदे ते मध्ये आले. माझ्यापेक्षा त्या पोरीवर जीव जास्त. तिला वाचवली आणि मला दाडली जन्म ठेपेला. अहो पण किती वर्ष कसं काय तुम्ही जेल मध्ये? सगळं ऐकायचंय ना, सगळं इसकटून इसकटून सांगायचं का तुला? सांगा की पहिल्याच आठवड्यात जेलमधनं बाहेर पडली होती मी, पळाली होती. माझ्या लेकराला भेटायचं होतं मला, त्या आवडीनं मी कस पडला आणि बाहेर निघाले. पण नशीबच फुटक, समोर हवालदार आला आणि मला जाऊच देईना. मग घेतला तो गज आणि आणलं त्याच्या टळक्यात. मिळाला चुकून मिळाला तो. अहो चुकून काय, चुकून गज हाणला म्हणलं डोक्यामध्ये चुकून. अगं भुसणळे मला माहित होत का तेव्हा
कोणाच्या डोक्याच्या मागे त्याला लहान मेंदू आहे ते. तो बसला गस तिकडे, तो मेला चुकून मेला आणि आले मग मी जेलात. पण आता सुटका व्हायली आहे ना तुमची, म्हणजे जेलमध्ये येणारा प्रत्येक कैदी ह्या क्षणाचीच वाट बघत असतोय. मी तर आल्यापासून त्याचीच वाट बघाय. का म्हणजे काय, माझा नवरा आहे बाहेर, पोर बाळ आहेत, वाट बघतेत माझी. माझ कोण आहे वाट बघणार? माझ कोण नाही बाहेर, कोण पण नाही. माझ्या लेकराला तर माहित बी नसल की त्याची खरी आई चित्ती आहे बाहेर म्हणून. म्हणून हिचा खून करणार आणि जन्मट भोगणार हिच जेल मध्ये हिच. नाही नाही ते जाऊ दे कधी अव की, सांगून काय फायदा नाही, ऐकून नाही घे ना. कस आहे ना, आई विना त्या पोराला इतकी वर्ष काय त्रास झाला असं, काय आत्मधन ते तुटलं असं, ज्यांना काय कळणार. 30 वर्ष काढली आई शिवाय, त्याच्या पुढची वर्ष पण काढल त्यो जगल असत. अन्वर लग्न झाले ना आता त्याच, गोड गोंडस पोरवी आहे त्याला. एवढंच नाही श्रीमंत बी आहे, लय हुशार बी आहे. जाऊ दे ना नग सांगूस का. नाव काय? हा नाव काय त्याच? मला इकडं ना मी सांगते. जयदीप. जयदीप मी राजकुमार ठेवणार होते. म्हणजे कस लहानपणी नाही का खेळताना म्हणतात राजकुमारच जय असो अस ते जय जयदीप आहे ऐकलं आहे नाव. हा ठीक आहे, तो स्वतःला शिर्के पाटीलच समजत असेल ना. समजत होता, समजत होता आधी. म्हणजे आता त्याला त्याची ओळख पटली. सावताच नाव काय लावतो माहिती काय? जयदीप सूर्यकांत शिंदे. जयदीप सूर्यकांत शिंदे. मला भेटवणार का? माझ्या पोराला भेट म्हणजे मला भेटायचंय. नाही भेटायचं नाही, भेटणार भेटायचं नाही आहे. असं ज्येष्ठ आपण असं ज्येष्ठ हे करतो ना असं बघतो, तसं बघायचंय फक्त. हा मी करेन ना ते काम, मी करू शकतो. कर की. हा असं कस लगेच कर की. मला काय मिळणार त्याच्या बदल्यात? मला काही फायदा आहे? हे काय मंगलचा शब्द? एकदा दिला की परत घेत नसते. काय पाहिजे तर भेटेल. मला माझ्या पोराला भेटवून दे. तुम्हाला सावताच भेटावं लागेल त्याला. मी पण कसं सांगेन की हाय कुठं कुठं शिर्के पाटलांच्या वाड्याव. आता पच काय तो तिकडच असणार ना. व जा जाऊन भेटा त्याल. आणि हा ज्या पोरीमुळे तुमची ही अवस्था झाली का नाही ती पोरगी बी तिथंच आहे, ती बी भेटेल तुम्हाला. जा पोराचं लाड करा, आण जरा गण जरा. या हवं तर परत माझा गळा दाबाय. तिचा गळा दाबून काय भेटणार मला? मग ज्याचा गळा दाबायचा त्याचा करणारच आहे मी ते कामच करून टाकणार आहे पार. मला माहितीये. ठीक आहे जा की मग तोड घ्या म्हातारा म्हातारीचा. तू सांगायची गरज नाही ते मला, ते मी करणारच आहे. बर बाबा राहिलं. पण मला माझ्या लेकराला भेटायचंय. पोर आहे त्याला, मोठा झालाय तो. कोणासारखा दिसतो
माझ्यासारखा बापासारखा बापासारखाच दिसत असल अस बापासारखा का असणार दिसते पण मला लाड करायचे त्याचे मायानं हात फिरवायचे डोक्यावरनं हातानं खाऊ घालायचंय असं निजवायचंय खूप लाड करायचं अहो भेटा की मग तुमचाच लेख येते त्यांनी हिसकावून घेतलाय पण आता बाजी पलटणार हा आता नाही आता त्या नंदिनी यशवंत शिर्के पाटीलच्या हातातनं हिसकावून घेणार आहे मी माझ पोरगा सांगायचं तिला मंगल सूर्यकांत शिंदे येते म्हण पोराला हिसकावून घ्यायला नाही हिसकावून घेतला ना तर नाव नाही सांगणार मंगल सूर्यकांत शिंदे सावकाश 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 माई चालवतंय ना बघ चक्करल्यासारखं वाटतंय व बस इथे बस सावकाश सावकाश पालकी बाई पाणी पिऊन घ्या नग नग मला माई प्लीज प्लीज काहीतरी खाऊन घे हट्ट सोड तुझा नगर नाही जाणार मला माई आज आम्ही होतो म्हणत एकटी असताना चक्कर आली असती तर केवढ्याला पडलं असत पालकीन बाई एवढं समजत चांगलं व्हायलंय त्याचा विचार करा की जे वाईट झालंय त्याचाच काय मनात धरून बसलंय माई ऐका की जरा समजे एवढं सांगायलं तर का हटून बसलाय ह्या वयात असला उपास सहन होणार आहे का तुम्हाला माई मी डॉक्टरांना फोन करतो अरे बाबा तिच्या आणि आईच्या मध्ये डॉक्टर काय करणार आहे तिला वाटायलंय तिची आई कोपली आहे तिच्यावर पर असं काय बी झालेलं नाही असं असत तर तुझं सगळं जग इकुरलं असत की ग उलट आता ते सावरलं हाय कुण्या एकाची मती भ्रष्ट झाली म्हणून सगळ्या घराला येतीला धरती स्वय आणि तुला तारा झालेला तिला बघवणार आहे आणि ज्यानं कुणी दागिने चोरली असतील उद्याचा सूर्य उगवाच्या आत त्याच्या हाताची राख झालेली असेल उद्या गुढीपाडवा आहे सणावाराचा असं उपाशी राहून तिला तारास देऊ नकस तिला बरं वाटणार नाही दोन घास खाऊन घे सगळं ठीक होईल पुरणपोळीचा निवत दाखवा आणि निवदाचं ताट तिला द्या असा आईचा आदेश आहे असं समजा देवी माईचा उदय उदय काय भूतवाने कशा पाहिजे ती समोर हात दाखव का भविष्य बघती ती हा भविष्य दाखवती हातावर जर रेषा काही बुजल्या असतील ना तर उमटवून देते ती दाखव ना दाखव अक्कल टाकून आली काय कुठं घाट आतापर्यंत खुशवती पोराला भेटणार म्हणून मग आता काय झालं अचानक काय येडी बाई आहे ही काय
कशावरनं तू माझी माहिती काढली नसशील बाहेरून? कशावरनं तो पोरगा माझाच लेख आहे? अगे मला समज माहितीये म्हणून तुला सांगितलं. म्हणूनच तर ही जी माहिती काढून आणलीयस ते ऐकून ते खरं मानून जर मी बाहेर गेले आणि तू सांगितलं ते खरंच नसल तर मग तुम्हाला पाहिजे ती शिक्षा द्या मला. बस शिक्षा तुला नाही होणार, शिक्षा मला होणार. कारण ती माहिती खोटी आहे म्हणून मी तुझा खून करणार आणि 14 वर्षासाठी मी परत जेलात जाणार. तर माझी सुनंदा आहे की इकडं आता तिने तुला एवढंच भविष्य सांगितलंय. तू दिलेली माहिती जर का खोटी निघाली तर तुझं भविष्य पूर्णपणे उघडून तुला दाखवण्यात येईल. माझी सोन पापडी ग, माझ खडी साखरेच, पिठी साखरेच, चटणच पटक. तुझ्या पहिले एक भेटणार आहे मला माझा. थँक्यू बर का सुनंद. हा दा घेऊ गात गे चालली बाबो तुला तर नाही माझे ग राहू दे मग येडी बाई मूर्ख कुठली. आणि ज्यानं कुणी दागिने चोरले असतील उद्याचा सूर्य उगवायच्या आत त्याच्या हाताची राख झालेली असेल. हात सलामत तो चोऱ्या पचास, पैसे काय कुठनं बी उभं करू आपण, पण देवाच्या दारात चोरी नाही. नाही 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 हात वाचवायला पाहिजे. चोरी करताना कोणी पकडलं नाही पण चोरी ठेवताना कोणी पकडलं तर मॅड हेडची लय आठवण यायला लागल्या. खुळ्यासारखी का असना काहीतरी आयडिया दिली असते. मलाच काहीतरी माझं डोसकं चालवावं लागणार आहे. हा मागच्या 6 वर्षात जे काय बी घडलं ते का घडलं हे उगाळत बसण्यात काही अर्थ नाही. माई दादांना बरं वाटत नसल्या कारणानं ते आराम करायले. त्यांच्या वतीनं मी तुमच्याशी बोलायले. 6 वर्षाचं ग्रहण आता सुटले. नंदिनी गृह उद्योग पुन्हा एकदा उजळून निघणार. हो मॅडम तुम्ही भेटायला बोलवल्याचं कळालं एवढा आनंद झाला काय सांगू. आणि त्यात जयदीप सर परत आले ती तेच की म्हंटल वनवासच संपला आपला. अरे हे उदय सर मी आयतो इथं अजून मला वाटले बी गेलेत. गेले म्हणजे कुठे गेले? मी आहे की इथंच. अहो म्हणजे त्यासनी असं म्हणायचंय की तुम्ही बी शालिनी वहिनी सोबत गेला की काय? नाही नाही मी का जाईन. मला हे तुम्हा सगळ्यांशी काही बोलायचंय. बोलू का? अहो हे काय विचारणं झालं का सर? अहो बोला की. मला माहिती आहे मागची 6 वर्ष तुम्हा सगळ्यांचे बोनस इन्क्रीमेंट थकले आहेत. काही महिन्यांपासून तुम्हा कोणालाच तुमचे पगारही मिळाले नाही आहेत. कंपनीचे बरेचसे कामगार कंपनी सोडून गेले आहेत. पण आता हे सगळं चित्र आपल्याला बदलायचंय. तुम्हा सगळ्यांचे थकलेले ड्यूज क्लिअर करायचे. सोडून गेलेल्या कामगारांना कामावर परत आणायचंय. नंदिनी गृह उद्योगाचं गेलेलं वैभव परत आणायचंय. पण या सगळ्यासाठी खूप फंडची आवश्यकता पडणार आहे. आणि म्हणूनच मी माझी लक्ष्मी इंडस्ट्री आणि नंदिनी गृह उद्योग यांचं मर्जर करायचं ठरवलंय. म्हणजे? अहो म्हणजे विलीनीकरण. वा सर ग्रेट आयडिया. अरे वा टाळ्या टाळ्या टाळ्या. एक मिनिट. जयदीप सर तुम्ही एवढ्या कष्टानं शून्यातनं उभारलेली कंपनी बुडालेल्या कंपनीत कशाला विलीन करायला निघालाय? यात लक्ष्मी इंडस्ट्रीजचं नुकसान आहे.
आम्ही तुमची आणि तुमच्या परिवाराच्या मनोरंजनाची जबाबदारी घेतलेली आहे. तुम्ही फक्त घर बसल्या बघत राहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल. आणि हो, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.